नमस्कार मित्रांनो. जर तुम्ही क्रिकेटचे चाहते असाल, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. तुम्ही आत्ता जे पाहत आहात, ती खरी WPL ट्रॉफी नाही आहे. ही हाताने बनवलेली एक मिनिएचर ट्रॉफी आहे. विश्वास बसत नाही आहे? मग व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आज मी तुमच्यासमोर ही WPL मिनिएचर ट्रॉफी असेंबल करत आहे. तुम्हाला दिसणारा प्रत्येक पार्ट हा आधी वेगवेगळा बनवला आहे आणि आता मी हळूहळू तो जोडतोय. बेस, मधला स्टेम, वरचं डिझाईन काहीच रेडीमेड नाही. सगळं हातानेच बनवलेलं आहे. आता तुमच्यासाठी एक छोटंसं चॅलेंज आहे. या ट्रॉफीच्या वेगवेगळ्या पार्टसाठी मी कोणते मटेरियल वापरले असतील हे तुम्ही ओळखू शकता का? कार्डबोर्ड, फोम, क्ले, हॉट ग्लू की अजून काही वेगळंच? कमेंट सेक्शनमध्ये तुमचा अंदाज नक्की लिहून कळवा. माझ्यासाठी हा सगळ्यात आवडता भाग आहे. वेगवेगळे तुकडे हळूहळू एक सुंदर ट्रॉफी बनताना पाहणं, तो फील शब्दात सांगणं फारच कठीण आहे. आणि शेवटचा शेप मिळाला की हा सगळा थकवा निघून जातो. हा व्हिडिओ फक्त एक शॉर्ट असेंब्ली क्लिप आहे. पण जर तुम्हाला आवडला तर मी एक डिटेल व्हिडिओ बनवणार आहे, ज्यात प्रत्येक पार्ट कसा डिझाईन केला, कसा शेप केला, कसा पेंट केला, या सगळ्या स्टेप बाय स्टेप मी दाखवणार आहे. तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला हा डिटेल मेकिंग व्हिडिओ बघायला आवडेल का? आणि ट्रॉफीचा कोणता भाग तुम्हाला सगळ्यात जास्ती आवडला हे देखील नक्की सांगा. तुमच्या कमेंट्सवरच पुढचा व्हिडिओ ठरणार आहे. जर तुम्हाला मिनिएचर आर्ट, DIY प्रोजेक्ट्स आणि अशा क्रिएटिव्ह व्हिडिओज आवडत असतील तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील दाबायला विसरू नका. पुढचा डिटेल WPL ट्रॉफी व्हिडिओ लवकरच येतोय. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत नक्की भेटूया.